नमस्कार, गुड लाईफ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे। मित्रांनो, चित्रात दिसणारी ही कोरफड ज्या व्यक्तींना कफ झाला असेल, खोकला लागला असेल आणि डांग्या खोकला हे जे 3 विकार आहेत, संपूर्णतः नष्ट करणारी आणि या विकारातून बरी करणारी ही कोरफड। आपल्याला या कोरफडीचा गर 2 इंचाचा तुकडा तोडून घ्या, यातला गर काढून रस तयार करा, त्यामध्ये चिमूटभर फक्त सैंधव मीठ घाला आणि याचं सेवन करा। सकाळी दररोज अनुशापोटी सेवन करा, ज्यामुळे तुमचे हे 3 विकार कायमचे दूर होतील। असा हा महत्त्वाचा उपाय। या उपायाने कुठलाही साईड इफेक्ट नाही, 100% रिझल्ट या उपायाने मिळतो। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील। धन्यवाद।